शहरांच्या ना वाइब्सच खूप यंग आणि हिप्पी असतात. यू कॅन फील द फ्रीडम आणि एक्सेप्टन्स इन द एअर. त्याचप्रमाणे चिरतरुण असणारं शहर म्हणजे प्राग युरोपमधल्या सर्वात स्वस्त शहरांमध्ये येत असल्यामुळे मस्ट गो डेस्टिनेशन. आणि प्रागच्या 2 पावलं पुढे म्हणजे 100 ते 150 किलोमीटर पुढे फेरीटेल विलेज म्हणजे झेक रिपब्लिक मधलं चिस्की क्रुमलाव. या दोनही स्वप्नवत वाटाव्या अशा ठिकाणी कसं जायचं, तिथे कुठे राहायचं, काय बघायचं, किती खर्च येतो, यामध्ये आम्ही तुम्हाला पैसे वाचवायच्या उत्तम टिप्स देऊ आणि व्हिडिओच्या शेवटी खर्चाचा ब्रेकअप पण देऊ. त्यामुळे हा व्हिडिओ बघत राहा. तर प्रथेप्रमाणे इथे आम्ही काय केलं, ओल्ड टाउन मधून अगदी पाय तुटेपर्यंत चाललो. फ्री वॉकिंग टूर केल्या फुकट. अनेक चौकांमध्ये भान हरपून नुसते बघत राहिलो. झेकचं फेमस ट्रॉडलर ट्राय केलं. देखण्या ट्राम मधून शहरभर फिरलो. अगदी परिकथेत गेल्यासारखं प्रागवरून चिस्की क्रुमलावची 1 डे टूर केली आणि प्रसिद्ध चार्ल्स ब्रिजवर पडीक राहून कलरफुल प्राग अनुभवण्याचा प्रयत्न केला. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी उर्मिला आणि मी सुकीर्त. आम्ही आलेलो आहोत पहिल्या दिवशी आम्ही कसलीच आयटनरी ठरवली नव्हती. चार्ल्स ब्रिज आणि ओल्ड टाउन मध्ये फक्त चालत सुटायचं आणि संपूर्ण सिटीचा फील घ्यायचा भाऊ. बास इतकंच. जिथे छान वाटेल तिथे थांबायचं, रस्ता दिसेल तिथे चालायचं. महत्वाची ठिकाणं जसं की ओल्ड टाउन स्क्वेअर, ॲस्ट्रॉनॉमिकल वॉच, गन पावडर टॉवर, चार्ल्स ब्रिज, प्राग कॅसल हे सगळं अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे आरामात एका दिवसात कव्हर होतं. आत्ता आम्ही आलो आहोत प्राग बस स्टेशनवरती आणि आम्ही आज 1 डे ट्रिप घेतली आहे. ती म्हणजे चिस्की क्रुमलाव नावाचं खूपच ऑसम एक छोटंसं विलेज आहे झेक रिपब्लिकचं. आणि तिकडून साधारण प्रागवरनं 2 ते 3 तास लागतात. आणि ही अप्रतिम बस आहे, पिवळी बस. याच्यामध्ये टेलिव्हिजन पण असतो आणि कॉफी पण मिळते. आणि याचं तिकीट आम्ही ॲडव्हान्स बुक केल्यामुळे आम्हाला फक्त $5 पर हेड मध्ये तिकीट मिळालंय. इट्स चीपेस्ट वन. त्यामुळे जाऊयात आता चिस्की क्रुमलाव. चिस्की क्रुमलावसाठी रिओजेट बसचा ऑप्शन सगळ्यात स्वस्त आणि मस्त. त्याचं बुकिंग ऑनलाईन करता येतं. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता आम्ही चिस्की क्रुमलावच्या व्ह्यू पॉइंट पाशी आलेलो आहोत. इथून कॅसल अप्रतिम दिसतो आणि थोड्या वेळात आता कॅसलला जाणार आहोत. तिथे पोचल्या आम्ही पहिल्यांदा कॅसलला गेलो, कारण तो सगळ्यात उंचावर आहे आणि तिथून संपूर्ण गावाचा मस्त व्ह्यू दिसतो. कॅसलवरून खाली उतरलं की तुम्ही थेट मध्यवर्ती गावातच पोचता. रंगीबिरंगी घरं, दगडी रस्ते, आकर्षक दरवाजे, कुठल्या तरी डिझनीच्या फिल्म मध्ये एंटर केल्यासारखं वाटत होतं. भरपूर चालून झाल्यावर आम्ही लायबॉन नावाच्या व्हीगन रेस्टॉरंट मध्ये गेलो. बरं,
फक्त इथे खाण्यासाठी प्रवास करून इथपर्यंत यावं इतकं वर्थ आहे. चव तर अप्रतिमच आहे, पण फुल माहोल. थंडी असल्यामुळे आम्ही आत बसलो, पण कॉफी बाहेर घेतली, कारण थेट नदीकाठी हे रेस्टॉरंट आहे आणि मुख्य म्हणजे व्हेजिटेरियन आहे. बाय द वे हा अतिशय उत्साही मालक कम वेटर आहे. आय थिंक तिथे ना सगळे तेच असतात आणि तो इतका गोड आहे, त्याचा उत्साह बघा. येस. Thank you. You're welcome. And then have you decided what you're gonna have? We will have quesadilla. One quesadilla. One quesadilla. Okay. Yes. भरपूर मनसोक्त हाणल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा गावात फेरफटका मारला. नदीच्या आजूबाजूलाच हे गाव वसलंय आणि सगळीकडे अगदी आरामात चालत फिरता येतं. भरपूर फिरून आम्ही संध्याकाळी 7च्या बसने प्रागला परतलो. चिस्की क्रुमलावचा अनुभव आम्ही आयुष्यात विसरणार नाही. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी आम्हाला व्यवस्थित प्लॅन करून प्राग बघायचं होतं. त्यासाठी आम्ही ऑनलाईन फ्री वॉकिंग टूर बुक केली. कुठे भेटणार आहेत आपल्याला आपलं टूर गाईड? ऑनलाईन फ्री बुकिंग केलेलं आहे आणि फ्री सिटी टूर आहे. हे एक ॲक्च्युली युरोपमधलं खूप छान आश्चर्य आहे आणि टुरिस्टसाठी खूप छान पर्वणी. म्हणजे प्रत्येक युरोपच्या सिटीमध्ये फ्री गव्हर्मेंटनं स्पॉन्सर केलेली वॉकिंग टूर असते. चालत चालत सावकाश सगळ्या हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स, त्याचा कधी स्थापना झाली, कोणी स्थापना केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं वैशिष्ट्य काय आहे, हे सगळं त्या ठिकाणी जाऊन चालत चालत सांगितलं जातं. इंग्रजी, चेक, त्याच्यानंतर फ्रान्स म्हणजे फ्रेंच, जर्मन अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये ती मिळते. आणि आता आम्ही इंग्लिश टूर बुक केली आहे, तर आता आम्ही आमच्या सिटी टूर गाईडला शोधतोय. त्याला शोधल्यानंतर त्याला आम्ही जॉईन होणार आणि मग पूर्ण प्राग सिटी पुन्हा एकदा बघणार. आय एम सुपर एक्सायटेड अबाउट दिस. एक नंबर होता तो वॉरियर. कमाल ना, गॉड किती हिस्ट्री. आणि त्यानं 5000 वर्षांची हिस्ट्री तिथे 15 मिनिटात उभं राहून पूर्ण सांगितली, कसे कसे आले. आणि साधारण प्रागमध्ये सगळ्यांना खिडकीमधून टाकून देणे, याच्यामुळे वॉर होऊ शकते खरंच. It wasn't completed during the Charles IV's time. Okay. And because of it, the Bohemia was ruled by the Habsburg. They didn't want to spend the time and money to complete the cathedral. आता आपण प्रागची सिटी टूर घेतली, जस्ट कंप्लीट केली आपण. किती वेळ चाललेली ती? अराउंड 2.5 ते 3 तास. वाव, कशी वाटली आणि तुला? मस्ट ट्राय आहे. जी वॉकिंग टूर जी आहे ती तुम्हाला संपूर्ण शहराची माहिती, त्याचा इतिहास, जवळजवळ 3 तासामध्ये त्याने 2,500 वर्षांचा इतिहास कव्हर केला आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी होत्या. खरं तर ही फ्री वॉकिंग टूर आहे. त्याची जी लिंक आहे फ्री वॉकिंग टूरची, ती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देतोय. काही नाही, फक्त सकाळी तुम्ही किंवा एक दिवस आधी त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं नाव रजिस्टर करायचं आणि वेळ असतात 10, 12, 2, तर तुम्ही तुमची वेळ निवडायची. लँग्वेज इंग्लिश जी आहे ती तुम्ही निवडायची आणि थेट ते स्पॉट सांगतात तुम्हाला. प्रॉपर मेल येतो त्याच्यामध्ये कुठल्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि पिंक किंवा येलो छत्री घेऊन ते पण त्यांनी स्पेसिफाय केलेलं असतं की तिथे त्यांच्या जो व्हॉलंटियर त्याला जाऊन भेटायचं. त्यामुळे मस्ट विजिट आहे वॉकिंग टूर. थँक्यू. वॉकिंग टूर बरोबरच अनुभव घ्यावा अशी प्रागमधली गोष्ट म्हणजे ट्राम. जनरली आम्ही युरोपमध्ये हॉप ऑन हॉप ऑफ बस घ्या असं सजेस्ट करतो, पण प्रागमध्ये त्याची काही गरज नाही. ट्रामचा 1 किंवा 3 दिवसांचा पास काढला तर संपूर्ण शहर आरामात कव्हर करता येतं. आता आम्ही 7 नंबरची ट्रॅम पकडली आणि आम्ही फक्त 350 रुपयांमध्ये म्हणजे 110 क्राऊनमध्ये पूर्ण दिवसाचा आम्ही पास घेतला, 24 तासांचा पर पर्सन. आणि आम्ही क्राऊननं आता डान्सिंग बिल्डिंग बघण्यासाठी आलोय आणि आम्ही सगळीकडे फिरतोय ट्रॅम्पनं. प्राग हे युरोपच्या बकेट लिस्ट मधलं मस्ट व्हिजिट शहर आहे. आता वेळ झाली आहे खर्चाचा ब्रेकअप सांगण्याची. मी म्हणलं तसं प्राग हे युरोपमधलं सगळ्यात स्वस्त शहरांपैकी एक आहे. त्यामुळे बेसिक हॉस्टेलची किंवा होमस्टेची रूम दोघांसाठी फक्त 2 ते 3 हजार रुपयात पर डे मिळू शकते. म्हणजे पर हेड पर डेचा खर्च 1200 ते 1500 रुपये राहण्याचा. संपूर्ण प्राग
चालत फिरता येतं, त्यामुळे इंटरनल ट्रान्सपोर्टचा काहीच खर्च नाही. तुम्हाला जर ट्रामनं फिरायचं असेल तर 24 तासाचा पास फक्त 350 रुपयामध्ये मिळतो. खाणं पिणं पण खूप स्वस्तात होतं. रात्रीचं जेवण आम्ही हॉस्टेलमध्येच करायचो, कारण तिथे किचनची सोय होती. पण बाहेर खाल्लं तर पर हेड खर्च म्हणजे साधारण 200 ते 300 रुपयामध्ये. त्यामुळे प्रागमध्ये दिवसाचा पर हेड खर्च राहणं, खाणं, फिरणं हे सगळं, हे तीनही तुम्ही 5,000 रुपयांच्या आतमध्ये बसवू शकता. मॉन्टेनेग्रो या ऑफबीट देशामध्ये सुद्धा आम्ही फिरून आलो. मॉन्टेनेग्रोचा ट्रॅव्हल व्लॉग नेक्स्ट ट्रॅव्हल व्लॉग मध्ये येणारच आहे. म्हणूनच तुम्ही नोटिफिकेशनची बेल नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला कळेल मी कधी तो व्हिडिओ अपलोड केला ते. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आनंदी राहा आणि भरपूर फिरा. थँक्यू. आय लव्ह यू. ट्रॉडलनेक नावाचं किंवा मधमाशा लिहू मधमाशी खायला लागेल ते पण ओ माय गॉड. ओके, ट्रॉडलनेक नावाचं मधमाशी आहे.